सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. या सर्वांनी टोस्ट खायला या. तर इथे बघा यांना असे खारी बटर टोस्ट सर्व चालू असतं. हां थांब तुम्ही खातील बघूया. बुबू खा ना बुबू. हे काय कालू? हां खा बुबू खा. चला इथे बघा आम्ही प्रॉपरली रेडी झालो आहे. आणि आता आम्ही काय झालं, आता बाहेर शॉपिंगला जायचं असेल तर आम्ही अर्ली मॉर्निंगच निघतो. म्हणजे कसं पटकन आपली सर्व शॉपिंग होते. आणि काय काय घ्यायला जातो सर्व आम्ही तुम्हाला दाखवू. आता सर रेडी? ते टोस्ट संपले? देऊन टाक हे बघ. खाते बुबू पण खाते ना. एक दे मला. एक पकड. इथे दे त्यांच्याकडे दे. हे खातील ते. अर्धा दे. अर्धा हिला दे म्हणजे ही परत येणार नाही यांच्याकडे. आणि बाकी टाक यांना. खावा. असं अर्धा नाही देतात. पकडायचं तर पूर्ण द्यायचं. फक्त चहा द्यायची राहिली आहे. चहा पण पितील. काल पिल्लूने पिलेला चहा. अर्धा कप मी म्हणजे राहिलेला ना माझा, मग मी त्यांना प्लेटिंग मध्ये दिलं तर पिलं त्यांनी सगळं. ओके चला डीमार्टची शॉपिंग झाली. आणि डीमार्टमध्येच ना हे डिंक ड्रायफ्रूट लाडू पण होते. ते आम्ही जरा टेस्ट करायला घेतले. 100 रुपयाचे 6 लाडू आहेत बघा. 100 रुपयाचे लाडू. 74 रुपीज. 74ला डिस्काउंट होतं का? हो म्हणजे 74ला 6 लाडू म्हणजे 25ला 2 लाडू आहेत डिंकाचे. खाऊन बघूया. असंच दुसरं काहीतरी खात ना तर हे पण ट्राय करून बघूया आपण कसे लागतात ते लाडू. तिकडचे दिले डिंक लाडू ड्रायफ्रूट लाडू असे दिलेले आहेत. बघू आता कसे. डीमार्ट सर्व शॉपिंग झालेली आहे. आणि आता आम्ही आलो भाजीची शॉपिंग करायला. हो चला. हे कसं गेस्ट यायच्या अगोदरची तयारी आम्ही करून ठेवतो. म्हणजे त्यांना मग कधी तुम्ही आलात की मग खायला एकदम व्यवस्थित होतं ना. लाडू या तुम्ही पण खायला या लाडू. छान एकदम मस्त एकदम सुंदर. मस्त घरी बनवलं असं वाटतंय. एकदम सुंदर. एक्सपेक्टेड नव्हतं ना. मला वाटलं एकदम साधे असतील. खूप छान आहे. एकदम छान वगैरे तूप ड्रायफ्रूट सगळं आहे. चला आता ह्यांना पायाखाली बघायला लागतं. चला येऊन जाऊ. पिशवी नंबर 1 पिशवी नंबर 2. तर इथे बघा बाकी सर्व गोण्या पण आम्हाला लागतात म्हणून आम्ही विकत आणले बघा. आमच्याकडे 6 रुपयाला 1 गोणी देतात. बाकी इतर सर्व भाजी. ही पूर्ण पिशवी भाजीची आहे बघा. ओके ही पूर्ण पिशवी भाजीची आहे. नारळाची पिशवी आहे. हे आपल्याला ते टी बॅग्स आणि ते सर्व द्यायला लागतं म्हणून. तांदूळ. आणि इथे बघा मी काय आणले आहेत. हे आणले डाळिंब 1 किलो. ॲप्पल बघा. ॲप्पल आणलेत 1 किलो. आणि इकडे ड्रॅगन फ्रूट आणलेत 1 किलो. आणि ह्याच्यामध्ये केळी आहेत डझनभर. तर हे सर्व शॉपिंग दाखवत नाही पण अशी फ्रूट्स तुम्ही आणत जावा तुमच्यासाठी. हे घे. आणि भाजीची पिशवीमध्ये सर्व कांदे बटाटे सर्व वजन आहे. हे बघा ह्यांना वाटतं काय खायला नाही काय नाही खायला. तर इथे बघा आम्ही अजून एक नाश्ता इंट्रोड्यूस करतो आहे तुमच्याकडे. म्हणजे हेल्दी नाश्ता. सॅलेड टोस्टेड सँडविच किंवा व्हेजिटेबल नॉर्मल सँडविच जर तुम्ही घेताय तर तुम्ही घेऊ शकता आमच्याकडे. चव मी जे बघतोय ना ते एकदम छान वाटतं. असं बोर होत नाही. कोणाकोणाकडे दोघं बघा सँडविचवाले तर 2 प्रकारचे मी सांगतो. एक सँडविचवाला भरपूर चांगला बनवतो. एक सँडविचवाल्याची चवच नसते. तर हे सँडविच जे इथे बनत आहे ना मस्क्याची चटणीची चव एकदम छान आहे. तुम्ही नाश्त्यामध्ये जशी घावणे चटणी साबुदाणे वडे पोहे आहेत चांगले तसंच इथे तुम्ही हा सँडविचसुद्धा घेऊ शकता. चवीला एकदम छान आहे. जी हिरवी चटणी आम्ही घरी बनवतोय एकदम छान वाटते. तर हा ऑप्शन पण आत्तापासून आम्ही शुभांगीगीर होमस्टेमध्ये मी इन्क्लूड करतो आहे. मी तेच ऑप्शन इन्क्लूड करतो ज्याला चव आहे आणि जे आम्ही तुम्हाला बनवून पण चांगल्या प्रकारे देऊ शकतो आणि जे आपल्या शरीरासाठी पण चांगलं. तर ही एक गोष्ट चांगलीच आहे. एकदम मस्त. दाखवा इकडे कसं बनते. हां इकडे मस्का एकदम व्यवस्थित आणि भरपूर लावला जातो. ते मस्क्याची एकदम चव येते. माझं कुठे अजून एक खाल्ला मी इकडे 2 तरी मिनिमम खाणार. एवढा चविष्ट बनणार. आणि मग ते त्याला जरा मस्का किती लावला दाखव ना त्या टोस्टला. आता हे केलं ना भरपूर लावलाय ना. हो ओके. बटर चांगलं असेल तर चांगलं. आणि सर्व साहित्य आपण कसं चांगला घेतलंय ना एकदम हेल्दी सगळं. तर असं येऊन तुम्ही सुद्धा इथे आलात की
इथे टोस्टेड सँडविच बोलू शकतो, टोस्टेड सॅलड सँडविच किंवा व्हेजिटेबल सँडविच आपण बोलू शकतो ना, ते तुम्ही येऊन घेऊ शकता. असं ठेवायचं आणि इकडे अमूल बटर लावायचं. हां, आणि टोस्टेडच घ्या. टोस्टेड घेतल्यावर ना जरा अजून छान वाटतं ते खायला. टोस्टेड घेतलं की मजा येते. मज्जा येते एकदम. चला आता बघा, मी आता कुठून आलो तर आपल्याला आज फिश थालीची ऑर्डर आहे आणि नुकतंच बघितलं तर भाकरीचं पीठच संपलं आहे. तर भाकरीला जे तांदूळ लागतात ते घेऊन आलो आहे. मम्मी त्याला सोडून देते, म्हणजे साफ करून देते. मग ते परत घेऊन मला दळायला जायचं आहे. मी इथे तुम्हाला काय दाखवतोय तर तुम्हाला बाहेर येऊन काहीतरी दाखवायचं आहे. जर तुम्ही इथे येत आहे तर थोडीशी आता थोडे दिवस, थोडे 2-3 महिने काहीतरी तुम्हाला पण काळजी घ्यावी लागणार आहे. ती काय सांगतो बघा. आत्ता जस्ट मी इथे होते आणि हा पिल्लू, हा पप्पी बरोबर आपल्या इथे झोपला होता. त्यांना ती समजत नाही गाडी येऊन त्यांच्या अंगावरून जाऊ शकते, हे त्यांना अजून कॉन्सेप्ट माहीत नाही, म्हणून ते येत राहतात गाडीच्या मध्ये. जर तुम्ही आलात की जरा गाडी स्लो चालवा, नाही तर मी तरी बाहेर येणारच, बरोबर ना. आता ही एक गाडी आलेली आपल्याकडे, पुण्यावरून आपले गेस्ट आले आहेत. दोन माणसं आहेत ना मम्मी. आपल्या सिल्वर रूममध्ये त्यांनी स्टे घेतलेला आहे. झालं साफ केलं बघा. तांदूळ आणून आम्ही साफ करून दळायला देतो, नाही तर कोण कोण डायरेक्ट देतात. ह्याच्यात म्हणजे एकदम अशी खडेबिडे असतात ना, ते साफ करायला पाहिजे. आता मी जातो हे दळायला. बाकीचं तुम्ही एकदम वातावरण बघा, पाऊस पडायला आलाय एकदम मस्त. येस, आलात की या, वॉकिंग करा इकडे मस्त. आणि हे बघा झोपा काढतात इथे. चला इथे आणि पुढे 2 पण आहेत बघा. सॅलड ठेवा, मध्ये ठेवा इथे. आज ही कोणती थाली बनली काजल आपल्याकडे? पापलेट थाली. तर ही आहे पापलेट थाली आणि त्यांची 2 थाल्यांची ऑर्डर आहे बघा. तिकडे पापलेट आणि बांगडा ठेवलेला आहे. एक थाली रेडी करतोय कारण एक थाली नंतर हवी आहे त्यांना, बरोबर. तर इकडे पापलेट दिलेला आहे आपण व्यवस्थित, ह्याची शेपटी खाली लपलेली. बांगडा दिलेला आहे, कोलंबी दिलेली, फिश करी, भात आणि सोल कढी. वा वा, एकदम छान, एकदम छान, एकदम मस्त. सगळ्यांनी सोलकढी काय, सोलकढी खूप आहे. सोलकढी भरपूर आहे. हो, भरपूर केलं नाही. तर हे आपल्याकडे आहे पापलेट थाली. आणि ह्याची प्राइसिंग सांग, आपण हे कितीला लावतो ते माहिती असेल, नाही माहिती तर कमेंट करा. नाही कमेंट, आता कमेंट कमी येतात ना, कमेंट करा मग मी सांगतो, म्हणजे कमेंट वाढवण्यासाठी बोलतोय मी. ठीक आहे, ज्यांना प्राईस पाहिजे तर कमेंट करा, मी कमेंटमध्ये सांगेल, तुम्हाला रिप्लाय देईल. तर अशी आमची थाली असेल. हे आजचेच पापलेट आहे, आजचेच बांगडे आहे, आजचेच, अजून फ्रीजमध्ये सुद्धा गेलेले नाही, कारण फ्रीजमध्ये जायपुरते आम्ही मागवतच नाही. आम्ही बरोबर 2 पापलेट 2 बांगडे एवढेच, आणि ते बरोबर फिशवाले बरोबर तेवढ्या हिशोबाने घेतात. काय डिलिव्हरी चार्जेस घ्या पण आम्हाला मोजकेच द्या. तर अशा प्रकारे आमची फिश थाली, इकडे पापलेट थाली रेडी आहे. तुम्ही बुकिंग करून हे खास खाण्यासाठी या, कारण आता आम्ही आउटसायडर्सला अलाउड नाही करत आहे, बरोबर आहे, कारण लोड वाढतोय. मला का मारतो? हे सर्व 10 वाले, 20 वाले, छोटे 10 वाले घ्या. दिवाळीचे रांगोळी किती प्रकारचे आहेत बघ. किती रंग टोटल? 18 कलर आहे. 18. नवरात्री 2 वेळा होतील. एकच कलर नको. भरपूर कंदील आहे. गाणं लागल्यावर तू डान्स करणार नाही, शक्यच नाही. गिफ्ट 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 करूया. गिफ्ट दिलेलं आता जस्ट आपल्या घरी आलेले. हा संध्याकाळ त्यांचं पुण्यावरून आलेले ना, हा. आपण गिफ्ट ओपन करून बघूया. ठेव ना मोबाईल. ते बोलले तुम्हाला मी खूप वर्षापासून, म्हणजे 8-9 वर्षापासून तुम्ही जेव्हा चालू केले ना त्यापासून मी तुमची फॉलोवर आहे. फॉलोवर म्हणजे काय, म्हणजे सबस्क्रायबर आहे. मी तुमचे खूप व्हिडिओ बघते, तुम्हाला खूप भेटायचं होतं. मी तुम्हाला छोटीशी तुम्हाला वस्तू आणली आहे गिफ्ट म्हणून, ती तुम्ही स्वीकारा असे बोलले. म्हणजे कशाला आणायचं ना वस्तू, तुम्ही आलात म्हणजे खूप झालं. वा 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 वा. वा, 2 हंसों का जोड़ा, 2 हंसों का जोड़ा आया काजल के हाथों में और वो अभी तोड़ा थोड़े देर बाद ही. वाह, एकदम सुंदर. खूपच भारी आहे. मस्त. हा, एकदम सुंदर, एकदम छान, एकदम सुंदर. शाईन मस्त आहे ना? आणि हेवी आहे, हेवी आहे. हेवी आहे. हे बघा कसं आहे. मस्त. मस्त.
पॅक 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 पॅक. आता कोणबी बघितले, आता हंस बघितले. मस्त गिफ्ट एकदम सुंदर, एकदम छान, एकदम अँटिक पीस, एकदम मस्त. आम्हाला भरपूर आवडला असं स्टायलिश. आता हे आमच्या डिझायनर एरियाज मध्ये जाणार आहे. आता इकडे कुठेतरी आम्ही व्यवस्थित. ते आधी मी क्लीन करणार ते उद्या आणि मग ठेवूया. थँक्यू फॉर दिस गिफ्ट. एकदम थँक्यू. एकदम छान, एकदम सुंदर, एकदम मस्त. असं ठेवायचं समोरासमोर. हा असं असं. अरे हा खाली बघतोय आणि या वर बघतो. हा वरती बघतो. असं आहे बघ, असं. हा असा बरोबर. असंच आहे म्हणजे हे पिल्लू आहे आणि हे मोठं आई आहे येस. आणि हे मम्मी आहे. मम्मी आणि मम्मी आणि पिल्लू. पिल्लू. हा मग ते खायला देते आणि हा खायला बघतोय. हा असं आपली असं कोणबी बरोबर. ते लावूया अशी. हा ते अजून एक गिफ्ट दिलंय आपल्या गेस्टनी. आणि ह्याच्यासोबत मिठाई पण आली होती. अर्धा किलोचा काहीतरी बॉक्स, अर्धा 1 किलोचा बॉक्स होता. हा आणि पर्स काजलला परत दाखव. एकदम मस्त क्यूट आहे एकदम. म्हणजे हँडल्स पण एकदम छान आहे बघ. हा हो मस्त असे स्टायलिश पर्स असतात ना ड्रेसेसवरती आणि साडीवरती न्यायला तशी पकड तसे आहे ते. आणि आता इथे काय दिलं आहे, चॉकलेट्स दिलेत. नाही मग हे बघ काजल कशी आहे पर्स. मोठी होते ती. बघा मोठी होते. आई हे बघा असं आहे. म्हणजे दिसायला छोटी आहे हा. पण मोठे मोठे काम करू शकते. आणि इथे काय दिलंय, हे चॉकलेट. दिवा आहे. चॉकलेट नाही बघा, दिवा दिसतोय. ओपन करूया आपण. पॅकिंग फुल केली एकदम. हे बघा. अरे वा मस्त ना. हे आपल्याला पाहिजे होतं ना. हो. तर एकदम सुंदर सुंदर गिफ्ट, उपयोगी गिफ्ट आपल्याला गेस्टने दिलेले अरे आहेत. हो पण ती दाखव. आहे. हा. या हातात ठेवा. आहे हा बघा, हा दिवा आहे. दिवा आहे. दिवा ठेवा हातावर. पंती आहे. हा त्या हा बोलल्या दिवा देताना दिवा आणि एक छोटीशी पंती आहे. दिवा पण एकदम सुंदर हे आहे. मस्तच आहे हा. दिवाळीला मस्त वापरायला होईल आपल्याला. वा वा वा. हे एक मोठ्यामध्ये खूपच क्यूट आहे. एकदम मोठा असतो बघ, पाण्याच्या इकडे ठेवलेला असतो, फुलं बिलं ठेवून त्याच्यात. एकदम असं हेवी आहे. मस्त आहे. मस्त एकदम छान गिफ्ट दिलेलं आहे. स्वस्तिक. आताच्या परिस्थितीत हे घ्यायचं म्हणजे खूप महागच आहे. हो महागच असणार. थँक्यू. एकदम छान, एकदम मस्त. तुम्ही दिलंय ना त्यांनी कमेंट मध्ये सांगा. फर्स्ट प्राइज तुला. एकदम मस्त दिवा. याबरोबर मिठाईचा बॉक्स सुद्धा आला होता आणि यासोबत बिस्किटचे पण, काजलला बिस्किट्स पण दिले होते कोणी. कुकीज होते पण ते आम्ही खाल्ले. इथे. पोटात गेले. मिठाई नाही एवढे दिवस ठेवू शकत ना आपण. गिफ्ट कसे गिफ्ट जसं आम्ही लेट ओपन केलं, जरा मला वेळच नव्हता मिळत. होय. मग आता वेळात वेळ काढून बसलो गिफ्ट ओपन करायला. चला आता आम्ही चाललोय. जे आपण गेस्टसाठी साबण ठेवतो ना, तर ते आता देताना असं आपल्याला एक एक दोन वाटतात, पण टायमिंगला एका होमस्टेला किती साबणं लागतात ते तुम्ही आता बघाच. लास्ट टाइम पण मी लास्ट टाइम आम्ही फॅबला मागवले होते. ह्याच वर्षी फॅबला मागवले होते, ते सर्व संपलेले आहेत. सर लिमिटेड बिल्ड आहे ना. संतू हेच वापरतो ना आपण चांगल्या ब्रँडचं. ते सर्व बॉक्स पूर्ण बॉक्स घेतला. एकच फ्लेवर आहे. म्हणजे हा अरे वा. ते आहे. आणि बाकीचं बघा हे घेतलंय. काय आहे? साबण बघा पूर्ण असे हा. आपले मिनी साबण आपण जे घेतो ना हो आपल्या होमस्टे साठी. मस्त. हँडवॉश घेतले, भारी झालं काम. हँडवॉश आणलं, सोप आणलं आणि साबण आणि हँडवॉश. संतूरच्या आणि इकडे काय दोघच मिळतं? गोष्टी. बाकी सर्व ते नाही पाहिजे ते दुकानाची गोष्टी मिळते ना इकडे सर्व अवेलेबल. साबणच मला कितीची पडली, 2500ची साबणं पडली आणि 1500चे हँडवॉश. म्हणजे 4000चा माल आपण घेतलेला आहे, जे दिसून येत नाही बघा होमस्टे मध्ये. बरोबर आहे ना. तर जाऊया. आता अजून काय करायचं आता आपल्याला? तुला ते काय घ्यायचं ना दिवाळीचं काय? मला दिवे घ्यायचे, म्हणजे मातीचे दिवे असतात ना दिवाळीसाठी, ते घ्यायचे. काल घ्यायलाच नाही म्हणालो कारण की आम्ही शोधत होतो पण काय एवढं खास वाटलं नाही. आणि येता येता एका ठिकाणी मी डिसाईड केलेलं जायचं, पण खूप उशीर पण झालेला, सो नाही जाता आलं. आता जाऊन बघूया.
पण त्याचे प्रकार किती आहेत बघ. हा एक ही एक डिझाईन, ह्याच्यात डिझाईन नाही आहे, खोल आहे पण. खोल आहे फक्त. एक डझन घ्या आपल्याला, 60 रुपये डझन आणि 50 रुपये डझन. हे काय आहे? धूप लावायला. हे कितीला जोडी? 150 बोलते. 150 रुपये. ये वाला. हां बरोबर. हे घेते. मग मला बरोबर ते सांगेल तर मी घेईन. किती व्हरायटी आहे, कंदील बिंदील आहे. चला, हे किती किती फूट आहे? 14 फूट. ही जरा कमी असेल बघा. इथं बघा कालू बरोबर पिल्लू आहे सर्व. कालू हे बघा सर्व भात सुकवलेत बघा सर्व इकडे. चला आता इकडे सर्व लाद्या बसवायचं काम आम्ही घेतलेलं आहे. सर्व लाद्या बसवूया आता. आपल्याला किती होतात बघूया माप. नाव ठेवलं का आता याचं? नाही घाबरला. कोणती वाले हात लाव. ओके. हे 16x16 आणि 2x2 ऑप्शन. हा जरा ग्रीन व्हाइट. इसमें डिजाइन है. डिजाइन पड़ेगा. अच्छा पड़ेगा बरोबर. हाँ अलग ये चौकड़ी हो जाएगा शायद. हाँ. भी ऐसा है. आणि हे स्क्वेअर आहे बघ हे सर्व. म्हणजे असे वेगवेगळे टाईल्स लावलेले वाटतात ते. हे जगह 2x2 आहेत ना हे. नहीं 16x16. 16x16 आहे ते. हे बघा हे सर्व साबणं. हे किती आहे? हे 6 बंडल आहे. 6 बंडल. 6 आणि ते 6 बंडल आहेत. 12. आणि एका बंडलमध्ये 24 आहेत. हां. हां तसे 4ची ऑर्डर होती पण सध्या 2च आले. 2 अजून नंतर असे पिशव्या पाठवणार आहे. त्यांच्याकडे नाही आहेत आता. म्हणजे एका लाईन मध्ये हे 24 आहेत. 24ची 6 लाईन आहेत. ते 12 24 240 म्हणजे 300 साबण आहेत पकड. टोटल मी 500ची ऑर्डर दिली होती. एवढं आपल्या होमस्टेला लागतात बघ. हो लागतात. चला